हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे आहे माझ्या हातात वॉल हँगिंग. हे वॉल हँगिंग आहे आणि होम स्वीट होमचं आहे. तर हे मी कसं बनवलं आहे तर ते व्हिडिओ मी पुढे ॲड करणार आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि कसं आता लॉकडाऊनमुळे मुलांचे प्रोजेक्ट वगैरे सगळे बंद होते आणि हे माझ्याकडे असे काही डेकोरेटिव वस्तू होते, आईस्क्रीम स्टिक होत्या किंवा अशा लेस वगैरे होत्या. तर ते वापरून मी असं छानसं वॉल हँगिंग बनवलेलं आहे. आणि हे सगळं जे घरात आपलं जे होतं मटेरियल उरलेलं तर त्याचंच बनवलेलं आहे, काही बाहेरून आणलेलं नाही. तर माझ्याकडे अजून काहीसे मणी वगैरे आहेत, जाडे मणी, छोटे मणी. तर ते वापरून मी आता थोडंसे लटकन वगैरे बनवीन, आणखीन थोडंसं काही ॲड करीन. तर अजून थोडंसं सुकलेलं नाही आहे, तर छानसं सुकलं की छानसं वॉलवर मी हँग करीन. तर हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा. आणि मला माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला मी नक्की घेऊन येईन. आणि बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे पुढचे व्हिडिओजची तुम्हाला बेल वाजेल आणि तुम्हाला माझे व्हिडिओज बघता येईल. तसे छान छान क्रिएटिव्ह वस्तू किंवा काही रेसिपीज वगैरे मी नक्की घेऊन येईन. चला तर आपण पुढचा व्हिडिओ नक्की बघूया. लॉकडाऊनमुळे मुलं 2-2.5 वर्ष घरीच होते, त्याच्यामुळे सगळं जे क्राफ्टचं सामान होतं, जे आपल्या शिशुवर्ग ते 8वी 9वीपर्यंत जे प्रोजेक्ट वगैरे बनवायचे असतात, तसे डेकोरेटिव्ह वस्तू आपल्या घरी नक्कीच असतील. तर असे खूप कबाटात जागा वगैरे अडत होती आणि त्याच्यामुळे असं वाटत होतं की फेकून द्यावं, पण आपण हे वस्तू विकत घेतलेल्या असतात त्याच्यामुळे फेकून द्यावं असे वाटत नव्हत्या. तर खूप साऱ्या डेकोरेटिव्ह वस्तू, पेपर्स वगैरे अशा खूप मिळाले होत्या. तर आपण एवढे पैसे देऊन घेतो त्याच्यामुळे फेकावं असं वाटलं नाही. तर एक होम स्वीट होमचं वॉल हँगिंग बनवायचं असं मनात आलं. आणि नंतर मग मी काही आईस्क्रीम स्टिक होत्या तर त्या मी अशा स्क्वेअर टाईप अशा चिटकवून घेतल्या. होम स्वीट होमला अशा 3 बॉक्सेस पाहिजे होते, तर अशा एक बॉक्स तयार होता कारण की तन्मयच्या शाळेतून एक प्रोजेक्ट झाला होता. तर एक तर माझ्या राईट साईडला एक तुम्हाला दिसत आहे की एक तयार झालेला आहे. तर मला एक्स्ट्राचे 2 बॉक्सेस तयार करायचे होते. तर आता हे 2 बॉक्सेस तयार झाले आहेत. तर मी अजून एक डबल लेअर त्याला देणार आहे. तर ही आता दुसरी लेअर मी चिटकवून घेते कारण की मस्त ते एकदम टाईट राहतं आणि मजबूत राहतं. कारण सिंगल लावलं तर की एकदम ते पटकन तुटण्याची शक्यता असते, म्हणून मी ते डबल लेअर लावून घेते आईस्क्रीम स्टिक. तर इथे तुम्ही व्हिडिओत बघत आहात आणि फॅन चालू असल्यामुळे ते पटापट सुकत होतं. आणि त्याच्यानंतर एक एक्स्ट्राची जी आईस्क्रीम स्टिक होती तर ती मी अशी मध्येच कट केली आणि एक मोठी एक छोटी झाली होती. तर पुन्हा ती मी सेम लेवलला अशी कट करून घेतली आणि ऑपोजिट साईडला अशी मी ती लावून घेतली. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असं चिटकवायचं आहे. तर अजून एक आईस्क्रीम स्टिक मी शोधून ठेवली, म्हणजे तोपर्यंत पटकन आपल्याला लावता येईल तर ती सुकेल. त्याच्यामुळे मला काही 2 असे 4 पिवळ्या स्टिक मिळाल्या. तर मी असे क्रॉस असे 2-2 स्टिक चिटकवून घेते आणि हे तोपर्यंत सुकायला ठेवते. आता हे आपलं दुसरा जो बॉक्स आहे तो मी आता त्याचं एक आणि हे खूप वेळ चिटकत नव्हतं त्याच्यामुळे थोडंसं प्रेस करावं लागत होतं. तर आता हे अजून एक जो मला ब्ल्यू कलरची स्टिक मिळाली तीही मी थोडीशी कडा कापून घेते कारण की ते हाताला वगैरे लागायचं. तर मी असं सेम पहिल्या जे बॉक्सला चिटकवलं होतं तसंच सेम ऑपोजिट साईडला आपल्याला चिटकवायचं आहे. तर हे पण पुन्हा काही ग्रीन स्टिक होत्या तर असं सेम ऑपोजिट साईडला असं सुकवायला ठेवायचं. आणि त्याच्यानंतर हे जे पहिलं जे आपण बॉक्स बनवला होता तो एकदम सुकलेला आहे. तर जे पिवळ्या स्टिक आहेत त्याही छान सुकले होत्या, एकमेकांना चिटकल्या होत्या. तर हे मी असं चिटकवून घेते, जे व्हिडिओ दाखवला आहे त्याप्रमाणे असं छानसं चिटकवून घ्यायचं. आणि ह्याला तुम्ही रिबीन वगैरे नाही लावली तरी चालते कारण की मी नंतर ते रिबीन वगैरे लावली त्याच्यामुळे थोडंसं
शो म्हणजे गेलेला आहे, तर कारण की हे असे कलरिंग स्टिक खूप छान वाटतात बघायला. याच्यानंतर मी रिबीन लावली होती कारण की थोडंसं जरा मला आणखीन एक्स्ट्राचं छान दिसावं म्हणून मी लावलं होतं. तर रिबीन नाही लावली असतं तरी खूप छान दिसलं असतं, पण एक रिबीन पण एक्स्ट्रा उरलेली होती आणि त्याच्यामुळे कसं हे ब्ल्यू कलर आणि रेड कलर त्याच्यामुळे असं शो त्याचा गेला. तर तुम्हाला जर असं बनवायचं असेल तर ब्ल्यू आणि रेडमध्ये खूपच छान दिसतं. पण इथे मी रिबीन लावली ह्यासाठी कारण की थोडंसं अट्रॅक्टिवपणा किंवा छान त्याला म्हणजे असं वाटेल की आपण बाहेरून वस्तू आणली आहे, त्याच्यामुळे मी हे एक्स्ट्राची रिबीन लावली. आणि हे कैचीनी मी असं प्रेस करून त्याला चिटकवते. आणि हे काही माझ्याकडे काचा वगैरे होत्या तर त्याही मी अशा साईडने चिटकवून घेते. तर हे काचा एकदम खूपच छान शाईन वगैरे मारत होत्या. तर रिबीन जरी चिटकवली नसते आणि त्याच्यावर नुसतं आपण ह्या काचा चिटकवल्या असतं तर आणखीनच खूप छान दिसल्या असत्या. पण कारण की पहिल्या ज्या तन्मयच्या शाळेत जे शिकवलं होतं तर त्याच्यामध्ये रिबीन लावलेली आहे, त्याच्यामुळे मला हे दोन आणखीन एक्स्ट्रा बॉक्समध्ये रिबीन लावावी लागली. आणि हे अशा प्रकारे हे काचा चिटकवून झाले आहे, तर तोपर्यंत कसं एक एक सुकून जातं. आणि अशा प्रकारे हे तयार झालेलं आहे. तर हे माझ्याकडे काही कार्डबोर्ड्स होते तर तेही मी आता चिटकवून घेते. म्हणजे आपल्याला कसं ते होम स्वीट होम असं लिहायचं आहे, त्याच्यामुळे मी हे उलटी साईड करून अशी चिटकवून घेते आणि तोपर्यंत सुकायला ठेवते. आणि तोपर्यंत आपण दुसऱ्या बॉक्सला आपण लावून घेऊया. तर हे सुकेल तोपर्यंत आपण इथे हे दुसऱ्या पण इथे लावून घेऊया. तर हे अशा प्रकारे हे मस्त छान आपले हे कार्डबोर्ड पण चिटकेल आणि मस्त छान वाटतं, एकदम सुंदर. आणि काचांमुळे तर आणखीन छान दिसतं. आणि जर आपण रिबीन लावले नसते तर आणखीन खूप छान दिसलं असतं. तर हे माझ्याकडे काही असे डेकोरेटिव काही टिकल्या वगैरे होत्या तर त्या मी अशा लावून घेतल्या, त्याच्यामुळे तर आणखीनच खूपच छान सुंदर लुक येत होता. आणि आपण ह्याच्यामध्ये काही आणखीन भरपूर काही डेकोरेटिव करू शकतो, पण हे एकदम छान सुटसुटीत आणि खूप छान शायनिंग वगैरे खूप छान मारत होते, त्याच्यामुळे मी काही जास्त त्याला लावलेलं नाही. तर एक्स्ट्राचे मणी वगैरे आहेत तर ते मी कधी वेळ मिळाला की त्याला लटकनसारखं असं लावणार आहे. तर हे छान माझ्याकडे अशा टिकल्या होत्या, त्याही यूज झाल्या आणि खूप वर्षापासून अशा पडून होत्या. तर एक दिवस ठरवलं की आपण होम स्वीट होमचं असं काहीतरी आपण बनवूया आणि त्यामुळे कसं घरालाही छान लुक येईल. तर अशा प्रकारे आपलं हे वॉल हँगिंग अजून तयार झालेलं नाही आहे. तर आता हे बघा, हे असे तीन मस्तपैकी छान आहे तयार झालेलं. जे मिडलवालं होतं ते तन्मयच्या शाळेतून पहिलंच तयार झालं होतं, त्याच्यामुळे मला सेम टू सेम असं बनवावं लागलं. आणि हे पुन्हा जॉईंट करण्यासाठी मला असं एक मध्ये मध्ये अशी स्टिक लावावी लागली. आणि हे एकदम मस्त सुरेख आणि छान झालेलं आहे, असं वाटतं की एकदम विकत घेऊन आणलेलं आहे. तर तुम्हालाही खूप आवडेल असं बनवलेलं. तर हे पुन्हा काही लेस उरलेली होती तर ते लेस मी पुन्हा फेविकोलने चिटकवते. तर फेविकोलने चिटकत नव्हती तर मी पुन्हा त्याला सेलोटेप वगैरे लावून व्यवस्थित चिटकवलेली आहे, त्याच्यामुळे ते एकदम टाईट झालेलं आहे. तर अशा प्रकारे पण अजूनपर्यंत आपल्याला होम स्वीट होमचं असं नाव लिहायचं आहे. तर हे अजून काही अर्धवट आहे तर आपण ह्याला आता पूर्ण करूया. तर ही लेस पुन्हा सारखी निघत होती तर मी इथे चिकटपट्टी लावली, ते व्यवस्थित आपण जेव्हा हँगिंग वगैरे करू तेव्हा असं टाईट वगैरे बसेल. तर आता इथे मी स्केच पेन वगैरे घेतले होते, पण स्केच पेन फार लाईट चालू होते. म्हणजे या मुलांचे जे शाळेतले जे स्केच पेन होते ते खूपच लाईट झाले होते. तर इथे काही माझ्याकडे पेंट कलर होते तर पेंट कलरने मी असं छान मस्त येल्लो कलर दिला आणि खूपच पटापट झालं. आणि हे पेंट पण आपल्याकडे खूप उरलेले असतात, काही गिफ्ट वगैरे आलेले असतात, काही शाळेतून वगैरे मिळालेले असतात. तर अशा प्रकारे मी पिवळा कलर दिला. तर आपण इथे वेगवेगळे असे तीन सेपरेट कलर पण देऊ शकतो,
पण मी इथे पिवळाच कलर दिला आणि पिवळा कलर थोडा उठावदारसुद्धा दिसतो. आणि इथे आपण असं छान मस्त माझं आता वॉल हँगिंग तयार झालं आहे. तर आधी मी पेन्सिलने लिहून घेते होम स्वीट होमचं, कारण की आपण डायरेक्ट लिहिलं तर ते स्पेलिंग वगैरे चुकायची भीती असते आणि वाकडं वगैरे हँडरायटिंग येऊ शकतं. त्याच्यामुळे आता मी इथे माझ्याकडे खूप सारे स्केच पेन होते पण एकदम लाईट चालू होते का, तर खूप शोधावं लागत होतं. आणि काही मार्कर्स पण होते पण तेही काही चालत नव्हते, तर असं मला हातावर असं काढून चेक करावं लागत होतं. तर शेवटी एक छानसं असं ब्ल्यू कलर मिळाला. आणि हे आधी एक सिंगल लाईन मी लिहिणार आहे, त्याच्यानंतर मला पुन्हा डबल करावं लागणार आहे कारण खूपच बारीक दिसत होतं. तर मी थोडंसं नंतर जाड करणार आहे. तर स्केच पेन पण फार जुने झाले होते त्याच्यामुळे काही लिहत नव्हते, त्याच्यामुळे मला पुन्हा ते शोधावं, सेम कलरचं शोधावं लागत होतं. पण नंतर मला दुसरा एक पर्पल कलरचा असं स्केच पेन मिळाला आणि त्याने मी थोडंसं आणखीन डार्क केलं आणि डार्क फॉन्ट असं लिहिलं आणि खूपच छान सुंदर दिसत होतं होम स्वीट होम. आणि ह्याला जर लेस वगैरे लावली नसती आणि नुसता त्याच्यावर काचेच्या टिकल्या वगैरे लावल्या असतं तर आणखीन खूप छान दिसलं असतं, म्हणजे व्हाईट रेड ब्ल्यू असं छानसं कलर आला असता. पण आधीच एक बनवलेलं होतं त्याच्यामुळे मला सेम टू सेम असं बनवावं लागलं.